नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आज आपण आलोत मसुरे गावातील श्रीदेवी सातेरी जलमंदिर बिळवस येथे। ही मसुरेमधील 12 वाड्यांची ग्रामदेवता आहे। कोकण प्रांतातील एकमेव जलमंदिर आपल्याला इथे पाहायला मिळते। या मंदिराचा जत्रोत्सव आषाढ महिन्यामध्ये असतो। मंदिर पूर्वाभिमुख असून तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेले आहे। गावातील धार्मिक पूजाविधींना देवदिवाळीपासून सुरुवात होते। त्यामध्ये गावपळण, देवीची पारद, होलिकोत्सव, दसरा, दहिकाला व गोंधळ हे उत्सव मोठ्या भक्तिभावाने व जल्लोषात साजरे होतात। कोकणामध्ये सातेरी देवी आणि वारुळ असे समीकरण दिसून येते। सातेरी देवी ही नागकन्या असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी सातेरी मंदिरे आहेत त्या ठिकाणी आपल्याला मोठमोठी वारुळे आढळतात। मंदिरामधील वारुळे हे मंदिराचाच एक अविभाज्य भाग म्हणजे सातेरी देवी असते। आषाढ महिन्यामध्ये उत्सवाच्या वेळी देवीला वस्त्र अलंकार नेसून मुखवटा घातला जातो। मंदिराला लागूनच विहीरवजा कुंड आहे आणि त्या कुंडातील पाणी कधीही आटत नाही असे म्हणतात। मंदिराचा परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे। मंदिराबाबत एक आख्यायिका आहे। पूर्वीच्या काळी इथल्या परिसरात गाई म्हशी पाणी पिण्यासाठी येत असत। त्यावेळी एका ग्रामस्थाच्या स्वप्नात येऊन देवीने दृष्टांत देऊन सांगितले की माझे वास्तव्य या वारुळामध्ये आहे, तर माझ्यासाठी या वारुळावर देवालय बांध। नंतर देवीच्या आदेशावरून या ठिकाणी मंदिर उभारण्यात आले। देवीच्या उत्सवाच्या वेळी प्रमुख गावकरी मंडळी व ग्रामस्थ जमून जत्रेची तारीख ठरवतात। गावातील चाकरमानी, माहेरवाशिणी, दूरवरचे भक्त न चुकता यात्रेदरम्यान दर्शनासाठी येतात।